माननीय मुख्यमंत्री महोदय, एक प्रश्न आहे. कोरोना काळात ड्रायव्हरला कोरोना योद्धा म्हटलं गेलं कारण त्याने ठेकेदाराची नाही, देशसेवकाची भूमिका निभावली. रुग्णवाहिका चालवल्या, अग्निशमन दलाची वाहने चालवली, महापालिकेचा कचरा उचलला, औषधे, ऑक्सिजन, जीवनावश्यक वस्तू जनतेपर्यंत पोहोचवल्या. नागपूर महानगरपालिकेच्या शहर बस सेवेतील चालकांनी कोरोना रुग्णांचे मृतदेहसुद्धा स्मशानभूमीपर्यंत पोहोचवले. मग आज सरकारला आमचा एक सवाल आहे. जो कोरोना काळात देश चालवत होता तो आजही ठेकेदारीत का? जो देशाचा सेवक आहे त्याला ठेकेदाराचा कामगार बनवून का ठेवला आहे? ड्रायव्हर आयोग कधी स्थापन होणार? ड्रायव्हरला कायम सेवा, सन्मान आणि सुरक्षित भविष्य कधी मिळणार? आमची एक मागणी आहे. ठेकेदारी नको, सन्मान हवा. शोषण नको, न्याय हवा. कारण ड्रायव्हरचा सन्मान म्हणजे देशाचा सन्मान. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी.